तर नमस्ते, मी मृणाली मृणाली आणि चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सकाळचे वाजत आहे 7:15. अयन झोपलेला आहे, अयनच्या स्कूलमध्ये आहे त्याचं ओपन हाऊस झाल्यानंतर आम्हाला कुठेतरी जायचं आहे. आम्ही जाणार आहोत शनिशिंगणापूरला. आणि आई भाऊ पण त्यांची पण तिकडे तयारी चालू असेल. आणि मला माझ्यावर जरा जास्त प्रेशर आहे, बिकॉज माझं दुपारचं झोपणं झालं नाही. आयन सकाळी लवकर उठला नेहमीप्रमाणे, आता त्याला हॅबिट झाले का स्कूलमध्ये लवकर जायची, तो लवकर उठलेला. कारण दुपारी झोपणं झालं नाही बिकॉज क्लायंट होतं. आवाज थोडं मॉर्निंगला बसलेला आहे. काल खूप सारं पन्हं प्याली मी. ॲक्च्युली थोडं आंबट गोड होतं, तरी पण आंबटने थोडाफार त्रास होतो. आज जाताना मला करायचा होता डोसा, आणि घरात नारळ अवेलेबल नव्हतं चटणीसाठी. ऑनलाईन ट्राय केला तर ऑनलाईनही अवेलेबल नव्हतं, सो म्हटलं जाऊ दे. मग त्याच्यामुळे मी आत्ता फक्त आयनसाठी, आत्ता खाण्यासाठी आणि गाडीमध्ये पुढे खाण्यासाठी, त्याला बाहेरचं खाऊ नये म्हणून त्याला फक्त डोशी घेते मी बनवून, बघू नंतर पुढे काय भेटलं तर. आणि त्यानंतर आमरस घ्यायचं आहे मला, सॉरी, त्यानंतर मला आंब्याचं पन्हं घ्यायचं आहे गाडीमध्ये थोडंफार प्यायला. थोडंसं ते प्रिपरेशन आहे. त्यानंतर आमच्या तिघांचे आंघोळी आहेत, बघू कसं काय होतं आहे मॅनेज. आता सध्या तरी जाऊन मी आता करते डोसे. चला तुमच्याबरोबर बोलण्यासाठी मी थोडी बाहेर गेलेली आणि जरा मला बरं वाटलं. जरा पहाट पाहिली का जरा झोप जाते. आणि हे आहे माझं किचन रात्रीचं तसंच. आणि ज्या मावशी आहेत जे येतात कामाला, त्या 3-4 दिवस नाही आहेत. सो भांडी वगैरे सगळं करून, पॅकिंग वगैरे करून झोपायला उशीर झाला. उशीर म्हणजे एवढा पण उशीर नाही, 12:30 झोपली, पण दुपारची झोप झाली नव्हती त्याच्यामुळे थकवा फार होता. आणि आता करते आहे मी डोसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं. तर ऊनही आहे दुपारचं, झाडांसाठी पाणी रोपते, छोटी छोटी झुडपे झाडे झुडपे त्यांना पाणी घालून ठेवते, म्हणजे 2 दिवसात त्यांची हालत खराब नको व्हायला. डोसा आणि इडली जर मी केली ना, तर जेव्हा जेव्हा मी इडली आणि डोसा करा तेव्हा तेव्हा मीठ टाकायला विसरते. काय कोणच छान, पण आता तुमच्याशी बोलत होते त्याच्यामुळे माझ्या लक्षात राहिला, तर नक्की विसरते असते. तर अशा प्रकारे मीठ. आणि हां, मी मीठ हे असं पिंक सॉल्ट किंवा रॉक सॉल्ट किंवा सेंधा नमक म्हणतात ना, ते यूज करते, साधं मीठ नाही वापरत. आणि आयांचा युनिफॉर्म वगैरे घालून त्याला न्यायचं आहे स्कूलमध्ये. मला त्याच्या टीचरबरोबर त्याचं एक पिक घ्यायचं. आय होप सो तो पिक काढेल, कारण माझी बरोबर अजिबात काढत होती आयांना. आयांना काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही, पण त्याला अजिबात फोटो काढलेले आवडत नाही. अतिशय अचानक असे कधी पण काढा चालतील, पण असं अजिबात नाही. लास्ट डे होता आयांच्या स्कूलमधला थर्सडेला. तर एका पेरेंट्सला मी सांगितलं की तुम्ही ना आमच्या दोघांचा फोटो घ्या म्हणून. हा कसला फोटो काढतो आहे, अजिबात नाही, काही वेगळेच एकदम फोटो. मला त्याला आवरण्यातच कितीतरी वेळ गेला. म्हटलं त्यांना, म्हटलं राहू दे नको राहू दे, तो नाही काढत, जाऊ दे. असं म्हणजे मुलं काय काय, म्हणजे प्रत्येक चाइल्ड वेगळं असतं, त्याच्यामुळे अशा गोष्टी होतात.
चटणी असते तर मस्तपैकी मी डोसे करून मी बोललेली ह्यांना की गाडीत खायला मी घरातूनच करून घेते मस्तपैकी डोसे आणि चटणी. आणि नेमके नारळ भेटला नाही, पण रात्री तरी मला किती काम करायला लागलं, भरपूर काम होतं. आयांनाही दुपारी झोपवलं तर तो अगदी अगदी चिडचिडा झालेला. मला पण हे करायचं होतं, मुरंबा होता त्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करून परत त्याला शिजवायचं होतं. आणि त्यानंतर वेलची पावडर तयार करायची होती, या सगळ्या गोष्टी तयार करायच्या होत्या. परत ओटा वगैरे क्लीन करून भांडी वगैरे घासायची होती. खूप बडबड करते ना. तुम्ही आता बघते आयांना वगैरे उठवायचं, काय डोसा वगैरे झालाय की नाही बघते. 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहोत. आमचा पिल्लू बाहेर मागे बसलाय. पिल्लू, आम्हाला आयांच्या स्कूलमध्ये 8:30 पोचायचं होतं, अर्धा तास लेट झालाय, म्हणजे अजून 10 मिनिटं लेट होईल. आई आणि भाऊ आहेत, त्यांना घ्यायचं आणि मग हे आयांच्या स्कूलमध्ये जायचं आहे आणि मग तिथून पेरेंट्स मीटिंग करून मग आम्ही निघू. भरपूर पोरं आहेत, त्याचे फ्रेंड्स असतील भरपूर. हा आहे आयांचा क्लासरूम. खेळणं चाललेलं आहे. आयन, आयनची पेरेंट्स मीटिंग झालेली आहे. आम्ही आता निघत आहोत. जाताना खायला इडली घेतलेली आहे, इडली आणि मेदू वडा ते खाणार. नेमची गाडी इथे आहे. फूड क्वार्टर मध्ये आयन आणि आयन बघा पाय दुखतोय, थांब जरा थांब. फूड क्वार्टरचे इथे चक्क मला कोण भेटलं तर स्पृहा जोशी. आणि माझी खूप मनापासून इच्छा होती कोणतरी सेलिब्रिटी भेटावं आणि मला मराठी अभिनेत्री स्पृहा जोशीशी भेटालं आणि मला खूप छान वाटलं. मी फर्स्ट टाईम कुठल्या तरी सेलिब्रिटीला पाहिलं आणि भेटली. आणि थँक्यू सो मच, त्यांनी माझ्यावर फोटो घेण्याची मला संधी दिली, त्याबद्दल थँक्यू. आम्ही आता फूड क्वार्टरमधून निघालेलो आहोत आणि आता बघू पुढचा प्रवास कसा काय होतो. अरे मोना, मी तुला बोलतोय ना, काय हे बघ इथे स्क्रीन असते. हा का? हा देवळी आलं, इंद्रायणी नदी. ते बघ इथे स्क्रीन आहे आणि हे बघ इथे बसायचा. इथे राईट नसेल पुढे असेल. काय मस्त वाटतय ना येऊ ना. दादा राईट किती रात्रीच छान वाटत असेल ना. ऑसम, सगळे पणत्या दिवे वगैरे सगळे पणत्या दिवे लावत लाईट असतात ना. पण आणि समोर ना भजन चालू असत कीर्तन.
आम्ही आता इथे आता चहा घ्यायला थांबलेलो आहोत आणि मग नंतर ऊन वगैरे भरपूर आहे. हे आतमध्ये सगळे बसलेले आहेत. आमच्या स्कूलमध्ये तसंच आम्ही त्याला घेतलं आणि आता चेंज करतोय त्याचे कपडे. आणि हा माझा आयन. आयन इकडे बघ. आयन तुला शोशो आले. थांब थांब. अहमदनगर मध्ये पोहोचलेलो आहोत आणि थोड्या वेळात येईल. आणि हा माझा बाबू. ए इकडे बाबू. हा आहे माझा आयन. आयन तुला कसं वाटतंय एवढ्या दिवसांनी बाहेर फिरून? कसं वाटतंय? छान छान वाटतंय. आता आपण देवबाप्पाच्या पाया पडायला जाणार आहोत. देवबाप्पाच्या पाया. तिथे खूप मोठा गेम झोन आहे. आम्हाला गेम झोन शिवाय दुसरं काही दिसत नाही ना. बटाटू. संध्याकाळचं वातावरण एकदम खूप छान झालेलं कारण पाऊस लागून गेलेला नुकताच आम्ही यायच्या अगोदर. तर सो असं वातावरण झालेलं की पावसाळ्यातच आम्ही आलेलो आहे. तर हवेमध्ये असा छान असा गारवा होता आणि राईट साईडला उसाचा रस करण्यासाठी बैलाला बांधून ते लाकडाच्या ह्याला आणि त्यामधून मग ते गोलगोल फिरून मध्ये उसाचा रस भेटत होता तिथे. तर मला प्यायची फार इच्छा झाली पण ह्यांनी काही थांबवलं नाही. ते म्हणाले येताना तुपी आणि मला तिथून गुळही घ्यायचा होता. तेही राहून गेलं माझं. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर भाविकांचे स्वागत आहे. हे मंदिर का? हे का? ओके. नाही व्हिडिओ नाही. फोटो काढू शकतो. लांबून काढू शकतो ना. फ्री पार्किंग. पण व्हिडिओ काढू नको. व्हिडिओ नाही. फ्री पार्किंग इकडे. नाही नाही थांब जरा. फायनली आम्ही पोहोचलो आहोत आणि आम्ही जात आहोत आतमध्ये मंदिर. शनिदेवांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. खूप छान दर्शन मिळालं आणि खूप ॲक्च्युली खूप बरं वाटलं. मस्त वाटलं एकदम प्रसन्न. आणि मला असं वाटतं या साईडला थोडासा पाऊस पडला आहे त्याच्यामुळे अजूनही खूप छान वाटतंय. खूप छान वाटलं. तर शनी शिंगणापूरला येऊन खूप जास्त छान वाटलं. आणि हे करत आहेत पूजा. तोपर्यंत आम्ही थांबलो आहोत. ते झाल्यानंतर मग आम्ही कुठेतरी जेऊ आणि मग नंतर शिर्डीला निघू आम्ही. छान असं वातावरण आहे. आया वेल आहे. वेल. हा वेल आहे. नाही कोंबरी वरती चढतात. हा
घरून निघत आहोत आता आम्ही शिर्डीला जात आहोत, तर जेवण मे बी तिकडेच गेल्यानंतर होईल आमचं। बघू कसं काय होत आहे ते। आणि आधीच खूप उशीर झालेला आहे। कुठेच आता खाली उतरू नको, पाय खराब होतील बघ ना। आम्ही आता निघत आहोत इथून शनी शिंगणापूर वरून, आणि आता किती वाजता पोहोचते काय माहित नाही। मला नको आहे की नाही, तुला नकोच आहे ना? हवे हवे टर कशाला हवे टर हवे कशाला हवे। अच्छा ठीक आहे। हँडलूम आहे ते, हँडलूम साड्या महाग असली पण भरपूर येते। म्हणजे एवढा 3 मिनिट तिकडनं आपल्या चालत आलं, चालायला तर वेळ लागेल। फायनली आम्ही हॉटेलच्या इथे पोहोचलेलो आहोत, पण बुकिंग झाली की नाही एकदा चेक करून येत आहेत ते, नाहीतर जायचं आणि म्हणायचं का बुकिंग झाली नाही, सो ते करायला गेलेले आहेत। अशा आम्ही, भूक अतिशय लागलेली आहे खूप, कारण दिवसभरात पुढे थांबलोच नाही। आयन जा रूम बघायला, जा रूम बघायला, चल चल। आयन ए बाबू, कुठल्या रूमला जातो बघ। जिजू झाली तुझी, जिजू झाले तुझी। आता चाचू आणि डेडा ना रूम बघायला गेलेत, मग आपण जाणार आत मध्ये। ग माझी गोलू मोलू का झालं, मम्मा कडे येतो। आता एवढ आई येतो मम्मा कडे। आणि वेटिंग एरिया आणि आम्ही रूम मध्ये पोहोचलेलो आहोत। एंट्रीलाच आहे हा डोर, मेन डोर। त्याच्या बाजूला आहे हे कबट, खूप छान आहे हे लॉकर ज्याच्यामध्ये आम्हाला काही ठेवायचं नाहीये। आणि इथे हे लॉकर वगैरे आहे, आणि हे बॅग वगैरे ठेवायचं। इथे आहे केटल वगैरे, हे स्विच आहे, हे वॉशरूम आहे। वॉशरूम काय दाखवायचं, वॉशरूम पण छान आहे, मस्त आहे वॉशरूम, मला तरी आवडलं। शी नको दाखवू, शी नको दाखवू। आणि हा सुंदर समस्त पैकी मिरर आहे समोरच्या समोर। हे आहे टीव्ही, हे टीव्ही लावण्याचा प्रयत्न करत आहेत आल्या आल्या, काहीतरी पाहिजेच आहे। आणि हा आहे सुंदर असा बेड आहे, छान आहे, मस्त पेंटिंग आहे इथे। आणि आयन हा माझा छोटासा बेबी, आई बसले आहे चेअर मध्ये। आणि हे इकडे मस्त पैकी आहे डेस्क, आणि इथे छोटीशी पेंटिंग आहे मस्त। छान आहे आणि हे मस्त, मला आवडलं हे लॅम्प छोटे छोटेसे। हे जे काम आहे ना हे वाले, मला हे जे आहे असं वर्क खूप आवडतं, स्टार स्टार छान आहे। दोन्ही साईडने तिकडून पण आहे। आणि आणि हे आलेलं आहे आमचं डिनर आहे। डिनर मध्ये कसली तरी भाजी आहे, पनीरची भाजी आहे। त्यानंतर हे बाउल वगैरे आहे, हे रोटी आहे, राईस आहे, जिरा राईस आहे, अजून खिचडी आहे, डाळ आहे। यामध्ये काय आहे,
हाँ गुलाबजाम आहे. हे काय आहे कळत नाही, आय थिंक सलाड असेल. आणि हे पण माहित नाही काय आहे, ते फुलानंतर कळेल काय आहे त्याच्यामध्ये. असं छान छान आमचं डिनर आलेलं आहे, मस्त मस्त टीव्ही आमची चालू झालेली आहे फायनली, आणि आमची मस्ती चाललेली आहे. आयन मस्ती चालली आहे तुझी, आणि खूप छान वाटते बरं दिसत ना बाहेर, है ना आयन.